यादीच्या तासिकेमध्ये आपण ए अधिक बी कंसाचा घन त्याधी एक्स अधिक ए आणि एक्स अधिक बी दुसऱ्या कंसात याचं विस्तार सूत्र पाहिलं होतं. एक्स वर्ग अधिक ए अधिक बी गुणिले एक्स अधिक ए बी आणि दुसरं विस्तार सूत्र पाहिलं होतं ए अधिक बी कंसाचा घन म्हणजेच ए घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन. आणि या विस्तार सूत्राचा उपयोग करून आपण काही उदाहरणं सोडवली होती. तर आज आपण त्याच्या पुढचं विस्तार सूत्र ए वजा बी कंसाचा घन दोन पदांची किंवा दोन संख्येची वजाबाकी त्याचा घन याचं विस्तार सूत्र आपण तयार करणार आहोत. आता ए वजा बी कंसाचा घन म्हणजेच ए वजा बी दुसऱ्या कंसात ए वजा बी तिसऱ्या कंसात ए वजा बी ए वजा बी. आता आपल्याला ए वजा बी दुसऱ्या कंसात ए वजा बी म्हणजेच काय माहिती आहे ए वजा बी कंसाचा वर्ग आहे तो. आणि ए वजा बी कंसाचा वर्गचं सूत्र माहिती आहे आपल्याला ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बीचा वर्ग. गुणाकार करूया. दोन कंसांचा गुणाकार आहे तर या पहिल्या कंसातल्या प्रत्येक पदाने दुसऱ्या कंसाला गुणायचे परंतु या दुसऱ्या पदाने या प्रत्येक कंसातल्या प्रत्येक पदाला गुणायचे म्हणजे इथं ए कंसात ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग आणि आता वजा बी न गुणणार आहे आपण ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बीचा वर्ग. इथं ए गुणिले ए एचा घन वजा दोन ए वर्ग बी आता ए न गुणतोय आपण इथं अधिक ए बीचा वर्ग. आता इथं वजा बी न गुणतोय आपण वजा अधिक वजा ए वर्ग बी वजा वजा अधिक तीन ए बीचा वर्ग आणि वजा बी गुणिले अधिक बी वर्ग म्हणजे वजा बीचा घन. आता इथं परत ए घन बघा वजा दोन ए वर्ग बी वजा एक ए वर्ग बी ही सजातीय पद आहेत. मग वजा दोन वजा एक यांची बेरीज किती येते वजा तीन आणि म्हणून वजा तीन ए वर्ग बी आता हे सजातीय पद आहे. ए बीचा वर्ग ए बीचा वर्ग एक ए बीचा वर्ग अधिक तीन ए बीचा वर्ग इथं बघा दोन पाहिजे चुकून झाले बघा वजा बी गुणिले वजा दोन ए बी वजा वजा अधिक दोन ए बीचा वर्ग. मग आता इथं सजातीय पद बघा एक ए बीचा वर्ग अधिक दोन ए बीचा वर्ग म्हणजेच काय होणार आहे तीन ए बीचा वर्ग म्हणजेच अधिक तीन ए बीचा वर्ग आणि हे शेवटचं पद वजा बी घन म्हणजेच ए वजा बी कंसाचा घन बरोबर हे सूत्र आपल्या तयार झालेलं आहे आणि याचा वापर करायचा आपल्याला आणि उदाहरणं सोडवायची. आता बघा शब्दामध्ये म्हणूया पहिले पद वजा दुसरे पद कंसाचा घन असेल तर पहिल्या पदाचा घन वजा तीन ए वर्ग बी तीन वजा तीन पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरे पद अधिक तीन गुणिले पहिले पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा घन. आता इथं वजा असल्यामुळं त्याच्या आधीच्या सूत्राचं जर आपण निरीक्षण केलं तर हे सूत्र सगळी पदं ही धन होते. तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन बघा हे दुसरं पद जर ऋण आलं तर आपल्याला माहीत आहे की त्या दुसऱ्या पदाचा घन करताना ऋणचा घन वजा एकचा घन नेहमी वजा एक येतो म्हणजे ऋणचा घन नेहमी ऋण येतो आणि म्हणून हे चिन्ह इथं बदलले. या दोन्ही सूत्रांची जर तुम्ही तुलना केली तर हे दुसरं एक पद आपलं ऋण आलेलं आहे पहिल्या सूत्राची याची तुलना केली तर कारण इथं दुसरं पद वजा आहे आणि तीन ए वर्ग बी म्हणजे तीन गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरे पद आणि हे दुसरे पद ऋण आल्यामुळे इथलं पद ऋण होत आहे. अगदी तसंच शेवटचं पद आहे ए वजा बी कंसाचा घन या सूत्रासारखा आहे फक्त एकाडेक पद ऋण आहेत की ए घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग वजा बीचा घन आणि या सूत्राचा वापर करून आपल्याला
सराव संच 5.3 आपण सोडवणार आहोत. बघा सूत्र लिहिते मी a वजा b कंसाचा घन म्हणजे a घन वजा 3a वर्ग b अधिक 3ab चा वर्ग वजा b चा घन. आणि या सूत्राचा उपयोग करून आपण उदाहरण सोडवणार आहोत. सराव संच 5.3 सराव संच 5.3 मधील प्रश्न पहिला बघूया आपण. विस्तार करा म्हटले, विस्तार करा मध्ये पहिले उदाहरण बघूया. काय म्हटले, 2m वजा 5 कंसाचा घन. आता बघा या वरच्या सूत्राशी तुलना करूया की a ऐवजी काय आहे 2m आहे आणि b ऐवजी काय आहे 5 आहे. मग आपले सूत्र काय सांगतं, पहिल्या पदाचा घन म्हणजे पहिले पद 2m आहे, इथं a आहे त्याऐवजी 2m आहे म्हणून पहिल्या पदाचा घन. आता दुसरं पद ऋण येतं कारण जे दुसरं पद आहे ते ऋण आहे आणि पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरे पद केले की धन ऋण ऋण येतं म्हणून 3a वर्ग म्हणजे 2m चा वर्ग गुणिले दुसरे पद b लिहणार आहे आपण. वजा b असेल तर इथं b लिहितोय अधिक 3 गुणिले पहिले पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग आणि वजा दुसऱ्या पदाचा घन. बघा या सूत्राची नेची तुलना केली तर आपण त्या पद्धतीने पद मांडलेली आहेत. मग आता घन, 2m चा घन म्हणजे 2 चाही घन आणि m चाही घन, 2 चा घन 8m घन. आता इथं गुणाकार केला संख्यांचा, आधी तर 2 चा वर्ग 4, 4 5 20, 20 त्रिक 60, कसंही बघा 4 4 त्रिक 12, 12 5 60 म्हणजे वजा 60m वर्ग अधिक, आता इथं 5 चा वर्ग 25 आणि यांचा गुणाकार 6, 25 150 150m आणि वजा 5 चा घन 5 गुणिले 5 गुणिले 5 125 म्हणजे वजा 125. तर या सूत्राचा उपयोग करून अशा आपल्याला उदाहरणे सोडवता येतील. कुठली संख्या दिली तर याच पद्धतीने हे उदाहरण सोडवूया. आता अजून एखादं उदाहरण घेऊया. आता पुढचं आधी सातवं घेऊया उदाहरण, याच सूत्राचा उपयोग करायचा आहे म्हणून सातवं उदाहरण घेऊया. आधी याच पद्धतीचं आहे म्हणून 1 वजा 1/a चा घन. बघा याच पद्धतीचं पहिलं उदाहरण, दुसरं उदाहरण, तिसरं तुम्ही सोडवायचं आहे आणि मधलं चौथा आणि पाचवा हा वेगळ्या प्रकारे त्यातलं एक घेऊया आपण. तर आता डायरेक्ट सातवं उदाहरण घेऊया. मग पहिलं आणि सातवं उदाहरण घेतल्यानंतर तुम्हाला दुसरं तिसरं सहावं आणि आठवं उदाहरण सोडवता येईल. बघा ते सूत्र वापरूया, पहिल्या पदाचा घन कळत नसेल तर सूत्राप्रमाणे मांडूया. वजा 3a वर्ग गुणिले b, आता हे फक्त b लिहितो आपण, वजा लिहित नाही कारण हे पुढं वजा चिन्ह आलेलं आहे. नंतर अधिक 3 गुणिले पहिले पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग आणि वजा दुसऱ्या पदाचा घन. या सूत्राप्रमाणे इथं मांडणी आपण केलेली आहे. मग 1 चा घन 1 वजा 3 गुणिले 1 चा वर्ग 1 म्हणून 3/a म्हणा किंवा 3/1/a दोन्हींचा अर्थ तोच आहे. अधिक इथं 3 गुणिले 1 चा वर्ग 1 आणि a वर्गचा a वर्ग आणि वजा इथं सुद्धा 1 चा घन 1 आणि a घनचा घन a चा घन. हे 3 सेपरेट मांडा या पद्धतीनं किंवा असं एकत्र मांडलं तरी चालते. 1 वजा 3/a अधिक 3/a वर्ग वजा 1/a घन. तर अशा प्रकारे या सूत्राचा उपयोग करून कोणतीही पद आणि कोणत्याही संख्या दिल्या तर आपल्याला या पद्धतीनं सोडवता येईल. आता वेगळा प्रकार आहे तो चौथं उदाहरण घेऊ याच्यानंतर. बघा चौथं उदाहरण,
58 चा घन. आता जसं आपल्याला माहिती आहे की संख्यांचे वर्ग घन करताना तर आपल्याला जर एकम संख्यांक 0 असेल म्हणजे 20 चा वर्ग लगेच करायला आपल्याला सोपा आहे. त्याऐवजी 27 असेल तर 27 पेक्षा 20 चा घन आपल्याला कारण 0 आहे म्हटलं वर्ग की 2 0 आणि 2 चा वर्ग 4 असं आपण पटकन करतो. मग या सूत्राचा वापर करून अशा काही संख्या असतील तर त्यांचं रूपांतर एकम संख्यांक 0 येईल अशा संख्येमध्ये आपण करतो. की इथं जर समजा 62 असतं तर तुम्ही कशी फोड केली असती 60 अधिक 2. आता इथं 58 आहे मग 58 आहे म्हटल्यानंतर आपल्याला कशी फोड करता येईल तर 60 वजा 2. बघा 58 म्हणजे 60 वजा 2 कंसाचा घन. आता असं लिहिलं आपण या पद्धतीनं म्हणजे संख्यांचे घन करत बसण्यापेक्षा या सूत्राचा वापर करून आपण घन शोधतोय. मग आता आपलं सूत्र काय पहिल्या पदाचा घन वजा 3 गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरे पद अधिक 3 गुणिले पहिले पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग आणि वजा दुसऱ्या पदाचा घन. बघा या पद्धतीने सूत्राची मांडणी केलेली आहे. आता 60 चा घन घन करताना 0 एकदाईमध्ये 3 शून्य येणार आहेत आणि 6 चा घन माहिती आपल्याला किती 216. 6 गुणिले 6 गुणिले 6 6 गुणिले 6 36 36 गुणिले 6 हा गुणाकार केला तर आपल्याला किती येतोय 216. आणि म्हणून 60 चा घन किती येणार आहे तर एवढा येणार आहे 216,000. घन आहे म्हणून 2 वर्ग असता तर 2 शून्य आपण दिले असते. आता इथं वजा 6 चा वर्ग 3600 बघा सॉरी 60 चा वर्ग 3600 त्याला गुणिले परत किती आहे 6. आताच आपण 36 गुणिले 6 चा गुणाकार केलाय 216 आणि त्याच्यावर 20 येणार आहेत म्हणजेच 21,600. आता इथं 2 चा वर्ग 4 4 त्रिक 12 62 म्हणजे 720. टोटल गुणाकार जर इथं केला किंवा कसंही करा की 60 गुणिले 3 180 साहित्रिक 18 म्हणजे 180 आणि गुणिले 4 18 चौक 72 म्हणजे किती येणार आहे 720. आणि इथं वजा 8. आता बघा अधिक अधिकची बेरीज आधी करूया आपण. 216,000 अधिक 720 एका खाली एक मांडलं तर इथं तुम्ही 216,720 लिहिणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे वजा 2 वजा 3 ची बेरीज किती असते वजा 5. तसं 21,600 वजा 8 ची बेरीज किती येणार आहे वजा वजांची बेरीज वजा येते वजा 21,608 वजा 21,608. आता ही वजाबाकी केली तर बघा 216,720 आणि वजाबाकी काय करायची आपल्याला 21,608. तर 10 तून 8 किंवा जुन्या पद्धतीने किंवा नवीन पद्धतीने कशी वजाबाकी करा. आता समजा इथं 1 आणि इथं झाले 10. 10 तून 8 गेले 2 राहिले 81. 7 तून 6 गेले 1 राहिला. 6 तून 1 गेला 5 आणि इथं 1 आणि इथं झाले 11. 11 तून 2 गेले 9 आणि 81. आणि म्हणून 195,112. अशा प्रकारे या सूत्राचा वापर करून अशा मोठ्या संख्येचे घन आपल्याला करता येतात. तर सराव संच 5.3 मधल्या पहिल्या प्रश्नातली उरलेली उदाहरणं तुम्ही या पद्धतीने सोडवायची आहेत. आता प्रश्न दुसरा बघूया. प्रश्न 2 काय म्हटलंय बघा. सरळ रूप द्या. सरळ रूप द्यामध्ये काय करायचं आपल्याला तर जे आधीच अधिकच ए अधिक बी कंसाचा घन आणि परत कोणतं सूत्र पाहिलं तुम्ही ए वजा बी कंसाचा घन या दोन्ही सूत्रांचा एकत्रित आपल्याला उपयोग करून काही उदाहरणं सोडवायची आहेत. आता बघूया त्यातलं पहिलं उदाहरण. 2a अधिक b कंसाचा
घन वजा दोने वजा बी कंसाचा घन। बघा सूत्राचा उपयोग करून आपल्याला हे सोडवायचे आहे। आता आपण या दोन विस्तारासाठी दोन कंस टाकूया। आता पहिल्या कंसात बघा बरोबर याचा विस्तार करूया। काय आहे पहिल्या पदाचा घन अधिक 3 गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरे पद अधिक 3 गुणिले पहिले पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग आणि अधिक बीचा घन। जरी इथं तुम्ही सेपरेट म्हणजे विस्तार करून वजाबाकी केली तरी चालेल किंवा असं मग दोन कंस टाकायचे। आता ए वजा बी कंसाचा घन इथे सूत्र आहेच। आपण काय म्हणतो मग पहिल्या पदाचा घन वजा 3 गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरे पद अधिक 3 गुणिले पहिले पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग आणि वजा दुसऱ्या पदाचा घन। बघा दिलेल्या माहितीप्रमाणे आता याला सोपं रूप देऊया आपण। इथं पहिल्या कंसात दोन ए कंसाचा घन म्हणजे काय येणार आहे 8 ए चा घन, दोनचा घन 8 ए घन। आता इथं दोनचा वर्ग 4, 4 त्रिक 12 ए वर्ग बी, नंतर अधिक 6 ए बीचा वर्ग आणि अधिक बीचा घन हा पहिला कंस। आता वजा दुसऱ्या कंसात अगदी अशीच पद आहेत। बघा ए वजा दोन ए अधिक बी आहे, दोन ए वजा बी म्हणजे तोच विस्तार आहे, फक्त एकाडे ऋण चिन्ह येणार आहे। मग काय येणार आहे 8 ए चा घन। आता इथे काय येणार आहे 4, 4 त्रिक 12 वजा 12 ए वर्ग बी यांचा गुणाकार। आता इथं 6 ए बीचा वर्ग आणि वजा बीचा घन पूर्ण म्हणजे तेच दोन अधिक बी एन दोन वजा बी ए, मग याचा जो विस्तार आहे त्याच्या एकाडे फक्त ऋण चिन्ह येणार आहे। आता या विस्तारातून हा विस्तार वजा करायचा आहे। मग आता कंस काढूया आपण 8 ए चा घन अधिक 12 ए वर्ग बी अधिक 6 ए बीचा वर्ग अधिक बीचा घन। आता वजा करतोय वजा 8 ए चा घन वजा अधिक वजा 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 अधिक 12 ए वर्ग बी वजा अधिक वजा 6 ए बीचा वर्ग आणि वजा वजा परत अधिक बीचा घन। आता इथे जर आपण निरीक्षण केलं तर 8 ए चा घन आणि वजा 8 ए चा घन सजातीय पद आहेत आणि भिन्न चिन्ह आहेत, म्हणजे अधिक 5 आणि वजा 5 असेल तर बेरीज काय असते 0 आणि त्याच्या जोडीला सारखंच पद आहे। अधिक 5 एक्स वजा 5 एक्स तर बेरीज कशी येणार आहे 0। मग तसं 8 ए घन वजा 8 ए घनची बेरीज काय येणार आहे 0, हे कॅन्सल होणार। नंतर बघा अधिक 6 ए बी वर्ग वजा 6 ए बी वर्ग बेरीज 0 येणार आहे। आता अजून कोणती पदांची बेरीज 0 तर नाही एवढीच येत आहेत। मग आता बघा 12 ए वर्ग बी अधिक 12 ए वर्ग बी म्हणजे 24 ए वर्ग बी आणि बी घन अधिक बी घन म्हणजेच 2 बी घन। तर अशा प्रकारे आपल्याला सूत्रांचा उपयोग करून सरळ रूप देता येईल। आता वजाबाकीचं अजून एक तिसरं उदाहरण आहे ते तुम्ही सोडवाल। तर बेरजेचं एक दुसरं उदाहरण घेऊया। त्यानंतर दुसरं उदाहरण बघा 3r वजा 2k कंसाचा घन आणि अधिक 3r अधिक 2k कंसाचा घन। आता इथं बेरीज आहे तरी आपण कंसामध्ये विस्तार करू आणि बेरीज आहे म्हणून आतलं चिन्ह बदलत नाही। याच्या आधीच्या उदाहरणामध्ये पहिल्या विस्तारामधून दुसरा विस्तार वजा करायचा होता म्हणून आधी विस्तार केला आणि वजाने आतल्या प्रत्येक पदाला गुणलं। आता इथे बेरीज असल्यामुळे चिन्ह
तीच राहणार आहे डायरेक्ट विस्तार केला तरी चालेल किंवा कंस टाकूया तसंच करूया बघा मग आता पहिल्या कंसात हा विस्तार घेऊया आपण काय येणार आहे 3r चा घन पहिल्या पदाचा घन वजा 3 a वर्ग म्हणजे 3r चा वर्ग गुणिले दुसरे पद अधिक 3 गुणिले पहिले पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग आणि अधिक सॉरी वजा दुसऱ्या पदाचा घन पहिल्याचा विस्तार झाला त्याच्यामध्ये अधिक आता हा दुसरा विस्तार आपण करतोय तसंच येणार आहे पहिल्या पदाचा घन आता अधिक अधिक आहे ही विस्तारामध्ये सगळे अधिक पद असतात 3 गुणिले पहिल्या पदाचा वर्ग गुणिले दुसरे पद अधिक 3 गुणिले पहिले पद गुणिले दुसऱ्या पदाचा वर्ग आणि अधिक दुसऱ्या पदाचा घन आता सोपं रूप देऊया बघा पहिला कंस आपण सोडवतोय मध्ये अधिक चिन्ह आहे सगळे अधिक पद जशी आहेत तशी चिन्ह राहणार आहेत त्यामुळे डायरेक्ट सिंगल लिहिलं तरी चालेल बघा 3r चा घन म्हणजे 3 चा घन काय येणार आहे 3 गुणिले 3 गुणिले 3 3 त्रिक 9 9 गुणिले 3 म्हणजे किती येतो 27 संख्येचा घन 27 म्हणजे 27r चा घन वजा 3 चा वर्ग 9 9 त्रिक 27 बघा 3 चा वर्ग 9 9 गुणिले 3 27 27 गुणिले 2 54 हे कसं आहे बघा 3 त्रिक 9 9 2 18 18 त्रिक 54 54 r चा वर्ग k अधिक इथं 2 चा वर्ग 4 आणि हे 9 आहे 9 आणि 4 यांचा गुणाकार 36 r k वर्ग 2 चा वर्ग 4 तसं k चा वर्ग k वर्ग आणि हे 4 आणि 9 चौक 36 r k वर्ग परत इथं वजा 2 चा घन 8 के घन आता हे अधिक कंसाच्या बाहेर अधिक आहे त्यामुळे सगळी चिन्ह आहे तशीच राहणार आहे पुढे सोपरूप देऊया 3r कंसाचा घन म्हणजे 27 r घन परत 9 9 सक 54 54 r वर्ग k नंतर इथं 9 9 चौक 36 r k चा वर्ग आणि अधिक 8 k चा घन आणि ह्या बेरजा करताना आता मगच सारखंच आहे बघा की अधिक वजा 54 r वर्ग k आणि अधिक 54 r वर्ग k ही सजातीय पद आहेत एकदा बेरीज एकदा वजा एकदा अधिक आणि एकदा वजा आहे म्हणून बेरीज किती येणार आहे 0 त्याचप्रमाणे वजा 8 के घन 8 के घन कॅन्सल होणार आणि मग राहिलेली पदं कोणकोणती आहेत बघा 27 आर घन अधिक 27 आर घन म्हणजे 54 आर घन आणि 36 आर के वर्ग अधिक 36 आर के वर्ग म्हणजे किती येणार आहे 72 आर के वर्ग हे झालं सोपं रूप तर अशा प्रकारे तुम्हाला या सराव संचातली उरलेली प्रश्न दुसऱ्यातले अजून दोन उदाहरण अशीच आहेत एकदा बेरजेचं आणि एकदा वजाबाकीचं ती दोन्ही उदाहरणं तुम्हाला सोडवायची आहेत आता बघा याच पद्धतीनं अजून एक सूत्र आपल्याला ए अधिक बी अधिक सी कंसाचा वर्ग हे पुढच्या तासाला आपण घेणार आहोत तर सराव संच 5.3 मधील उरलेली सर्व उदाहरणं तुम्हाला सोडवायची आहेत धन्यवाद